हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत शेवची भाजी। मी इथे एक छोटी वाटी बारीक शेव घेतलेली आहे बेसनची। ही एक छोटी वाटी बेसनची शेव आहे। मसाल्यांमध्ये मी घेतले 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच जीरा पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 टोमॅटो मोठा, 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली, 7-8 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर। चला तर मग शेवची भाजी बनवायला सुरू करूया। शेवच्या भाजीसाठी इथे मी कढईमध्ये 2 चम्मच तेल घेत आहे। तेलामध्ये आपण 1 चमचा जिरी मोहरी टाकणार आहोत। चिमूटभर हिंग, आपली जिरी मोहरी तडतडल्यावर आपण त्याच्यात कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकणार आहोत। हे पहा, तडतडली आपली छानपैकी जिरी मोहरी। तर आपण कढीपत्ता टाकूया। बारीक चिरलेली हिरवी मिरची, छानपैकी फ्राय करूया। आता आपण ह्याच्यात 1 मोठा टोमॅटो टाकणार आहोत चिरलेला। टोमॅटो छानपैकी परतून घ्यायचा आहे आपल्याला। टोमॅटो थोडासा मऊ शिजवून घ्या, 1-2-3 मिनिटं। हे पहा, 2 मिनिटं आपला टोमॅटो परतलेला आहे। आता आपण हे मसाले टाकणार आहोत। मसाले मिक्स करून घेऊया। पहा, मसाले छान मिक्स झालेले आहेत, तेलामध्ये फ्राय झालेले आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे शिजवून घेणार आहोत 2 मिनिटं, टोमॅटो गळेपर्यंत। हे पहा, आपले टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत। आता हे पहा, एकदम मऊ झालेले आहेत, एकदम सॉफ्ट शिजलेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये जितकं आपल्याला पाणी हवं आहे भाजी शिजवायला, ही भाजी जास्त पातळ नसते, तेवढं टाकणार आहोत शेव शिजण्यापुरतं। आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत। थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत। आता ह्याला उकळी आली की मग आपण ह्याच्यात शेव टाकणार आहोत। उकळी यायच्या आधी टाकू नका, नाही तर शेव विरघळून जाईल सगळी रश्श्यामध्ये। तुम्हाला जेव्हा ही भाजी खायची असेल तेव्हाच बनवा, आधीच बनवून ठेवू नका ही भाजी, कारण बेसनची शेव असल्यामुळे पूर्ण विरघळून त्याचा लगदा होऊ शकतो। त्यामुळे जेव्हा तुम्ही खायला बसणार आहात तेव्हाच ह्याच्यामध्ये ही भाजी बनवायला घ्या। पहा, आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये शेव टाकणार आहोत आणि मिक्स करणार आहोत। मिक्स करून आपण ही शेवची भाजी, ही शेव शिजवून घेणार आहोत ह्याच्यात 3 ते 4 मिनिटं। आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं। शेव लगेच शिजते, बारीक आहे। हे पहा, आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। आपण झाकण काढून बघूया। हे पहा, आपली भाजी शेवची तयार आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि गरमागरम भाजी सर्व करूया। हे पहा, 2 ते 3च मिनिटं लागतात ही भाजी शिजायला, जास्त वेळ लागत नाही। आपली भाजी झालेली आहे। आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते। ही पहा, आपली गरमागरम शेवची भाजी एकदम तयार आहे। तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत नक्की बनवून पहा आणि एन्जॉय करा ही गरमागरम भाजी। माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा।